नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. सध्या बॉम्बे हायकोर्ट जी परीक्षा आहे त्याच्या निकाल लागले आणि एकच धावपळ सुरू झाली, ती म्हणजे टायपिंग टेस्ट साठीची. क्लरिकल डिपार्टमेंट साठी ज्यांनी अप्लाय केलं होतं त्या लोकांसाठी 3 खंडपीठ आहेत, त्यामध्ये नागपूर, मुंबई आणि औरंगाबाद. छत्रपती संभाजीनगर मध्ये जर आपण म्हटलं, सध्या जेवढे पण कॅन्डिडेट आहे यांना 5 सेंटर विशेष करून आलेली आहेत. नेमकं काय काय आहे, आता सध्या आपण कोणत्याही खंडपीठात अप्लाय केलेला असू द्या, आपली रणनीती काय असली पाहिजे, या सगळ्यांबद्दल इत्थंभूत माहिती या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा जर बघायचं आलं मित्रांनो, टोटल उमेदवार जे आहेत 2482 हे छत्रपती संभाजीनगर मधले उमेदवार आहेत. एकूण परीक्षा केंद्र 5 आहेत आणि आस्थापना म्हणजे खंडपीठ साधारण 3 आहेत, मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर. परीक्षा केंद्र जे आलेले आहेत ते कोणते कोणते आहेत, मग छत्रपती संभाजीनगर मध्ये परीक्षा केंद्र कोणते आहेत? जवाहरलाल नेहरू इंजिनिअरिंग कॉलेज, JNSC म्हणून फेमस आहे. पूर्वा इन्स्टिट्यूट ऑफ करिअर डेव्हलपमेंट, जिथं जर आपण बघितलं JNSC मध्ये 978 कॅन्डिडेट साठी त्या ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट आहे. पूर्वा इन्स्टिट्यूटला 451 लोकांसाठी, बाईट्स इन्फोटेक 421, नाईक वसंतराव नाईक महाविद्यालय 331 आणि रोबोनिस्ट डिजिटल सेंटर 301 मुलांची त्या ठिकाणी जे आहे. तर सध्या आपण जर म्हटलं तर यांना सेंटर त्या ठिकाणी मिळालेलं आहे. साधारण 3 खंडपीठ यामध्ये आहेत. जर मी म्हटलं परीक्षेच्या वेळा 3 शिफ्ट मध्ये साधारण 10, 12:15 आणि 2:30 या पद्धतीने टायपिंग टेस्ट होणार आहेत. महत्वाचा मुद्दा या ठिकाणी येतो विद्यार्थी मित्रांनो, जर मी म्हटलं समजा जवाहरलाल नेहरू विद्यालयामध्ये, महाविद्यालयामध्ये जर मी बघितलं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये नेमकं काय काय आहे, साधारण पत्ता जो आहे तो MGM युनिव्हर्सिटी म्हणजेच 7 हिलला उतरल्यानंतर तिथून वॉक इन डिस्टन्स वरती आहे JNSC कॉलेज, किंवा त्या साईडने आविष्कार कॉलनी किंवा N6 ला तुम्ही उतरू शकता. 978 लोक यासाठी आहे. आता हा फोटो अत्यंत महत्वाचा कीबोर्ड साठीचा. साधारण जर आपण बघितलं तर HP नावाची जी कंपनी आहे त्या HP चे कीबोर्ड्स JNSC मध्ये जवळपास 90% आहे. त्यानंतर खालोखाल जर म्हटलं समजा HP आहे, त्याच्यानंतर जर मी म्हटलं लेनोवोचे काही कीबोर्ड्स आहेत, एक 8-10% असतील, आणि उरलेल्यामध्ये जर समजा तुमचा कीबोर्ड खराब निघाला तर नवीन जे येत आहेत ते लॉजिटेकचे कीबोर्ड जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत. सो ह्या पद्धतीने आहे. मी एवढं डिटेल सांगतोय याचं कारण असं की आमचे मित्र एक आहेत त्याच्यामध्ये, त्यांच्या मदतीने आज हे सगळं सांगतोय. ठीक आहे, चला आता पुढे गेलो. मी म्हटलं पूर्वा इन्स्टिट्यूट ऑफ करिअर डेव्हलपमेंट, MIT कॉलेजच्या पाठीमागे, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, आता हे बीड बायपासला MIT कॉलेज म्हटल्यानंतर काय, जर बाहेरून कोणी येणार असेल तर अशा लोकांनी साधारण बस स्टँड असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल तिथे उतरल्यानंतर तिथनं बायपास साठी म्हणजे MIT कॉलेज म्हणून विचारा, MIT कॉलेज साठी ऑटो पकडा, तिथनं आल्यानंतर तुम्हाला हे उतरल्यानंतर वॉक इन डिस्टन्स वरती थोडंसं मागे चालत जायचंय, पूर्वा इन्स्टिट्यूट ऑफ करिअर डेव्हलपमेंट त्या ठिकाणी तुम्हाला भेटल. ठीक आहे, 451 लोकांचं त्या ठिकाणी सेंटर जे आहे ते आहे. बाईट्स इन्फोटेक हे आहे 18 सुराणा नगर, जालना रोडलाच आहे, 7 हिलच्या जवळ आहे. यानंतर आता येऊ मुद्द्यावरती की असे वेगवेगळे सेंटर जे आहेत, ह्या सेंटरवरती विशेष करून अशा पद्धतीचे आपल्याला या ठिकाणी जे आहे तर कीबोर्डचे ते बघायला भेटणार आहे. एक अजून कीबोर्ड होता, तेवढा एक सेंटरवाला सांगतो. रोबोनिस्ट डिजिटल सेंटर यांच्याकडे साधारण जर बघितलं तर साधारण अशोकनगर, MIDC इंडस्ट्रियल एरिया, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर या पद्धतीचा ऍड्रेस आहे. MIDC मध्ये दूत हॉस्पिटल नावाचा एक एरिया आहे, तिथे उतरल्यानंतर तुम्हाला पुढे वॉक इन जाता येईल किंवा डायरेक्टली ऑटो करून तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. ठीक आहे, हे सगळे होते सेंटर्स. आता येऊ कीबोर्ड्स वरती. मेन मुद्दा जो आहे तो महत्वाचा. या कीबोर्डने एवढं येड लावून टाकलंय, वेगवेगळे लोक वेगवेगळं सांगताय, ह्याच कीबोर्डवर प्रॅक्टिस करा, त्याच कीबोर्डवर. कोणताही कीबोर्ड असू द्या, तुम्ही कोणत्याही कीबोर्डवरती प्रॅक्टिस, मला सांगा जे काही बटन्स आहेत ते सारखेच आहेत. हा थोडाफार कम जास्त आहे बरोबर, पण मग प्रॅक्टिस तुम्हाला जी असेल ती कोणत्या पण पद्धतीचा कीबोर्ड आला त्याची प्रॅक्टिस ठेवावं लागणार आहे. कारण इथं चॅलेंजिंग असं आहे, लास्ट इयरला जर म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा झाली एक्झाम त्यावेळेस एकच टाईपचे कीबोर्ड वगैरे दिले होते. यावेळेस ते थोडेसे बदल दिसत आहेत. TCS एक्झाम कंडक्टिंग बॉडीने हायकोर्ट परीक्षा घेत आहे, मग अशा केसमध्ये बदल आपल्याला बघायला भेटतील. या बदलांमध्ये जर मी म्हटलं समजा विशेष करून कीबोर्ड हा लॉजिटेकचा कीबोर्ड आहे, हा बऱ्यापैकी म्हणजे नाईक कॉलेज असेल इकडं हे दिसल. जर मी म्हटलं रोबोटिक्स वाला जो आहे, काय होता तो, रोबोनिस्ट डिजिटल जे होतं त्या रोबोनिस्ट मध्ये आयबॉल ह्या कंपनीचे कीबोर्ड जे आहेत ते बघायला भेटले. HP आहे, त्यानंतर आयबॉल आहे आणि लॉजिटेक आहे, हे सध्याचे ट्रेंडिंगला चालणार आहे. मग यांच्यामध्ये वर्ड्स वगैरे वाईज काही चेंज नाहीये, बाकी सगळ्या गोष्टी ओके. चला आता येऊ आपण मुद्द्यावरती.
मग आता जर मी म्हणलं समजा जर पहिलं आपण बघितलं सगळ्यात पहिल्यांदा परीक्षा केंद्रावरील प्रक्रिया प्रवेश आणि लॅब वाटप नेमकं कशा पद्धतीचं असेल ते बघा. आता सुरुवातीला हॉल किंवा क्लासरूम मध्ये तुमची अटेंडन्स घेतली जाईल थंबवाली, ठीक आहे. आफ्टर दॅट त्याच्यानंतर लॅब वाटप तुम्हाला त्यानंतर प्रत्यक्ष टायपिंग लॅब मध्ये नेले जाईल. तुमची लॅब जी आहे ती डिसाईड केली जाईल. त्याच्यानंतर जे आहे तर कीबोर्ड तुम्हाला दिला जाईल. कीबोर्ड बदलण्याची सक्त मनाई. लॅब मध्ये जो कीबोर्ड असेल त्यावरच तुम्हाला टायपिंग करावं लागेल. तुम्हाला कोणताही कीबोर्ड चेंज करता येणार नाही. सर हा कीबोर्ड खराब आहे किंवा काय, त्याच्यासाठी 5 मिनिटाचा वेळ मिळेल आणि मग तो बदलून दिला जाईल. पण पहिले जसं घरून घेऊन या किंवा असं अशी या ठिकाणी व्यवस्था नसेल. कीबोर्ड टेस्टिंग परीक्षा सुरू होण्यापूर्वी 5 मिनिटांचा वेळ फक्त कीबोर्ड तपासण्यासाठी दिला जाईल. पहिले 5 मिनिटं तुम्हाला कीबोर्ड तपासायला भेटतील की ज्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता वेदर इट्स वर्किंग प्रॉपरली ऑर नॉट. त्याच्यानंतर तपासण्याची पद्धत तुम्हाला A to Z किंवा Z to A असे टाईप करून बघायचे बटन्स बरोबर चालतायत का, स्पेस वाला बटन टाईप करून बघायचं आहे. त्याच्यानंतर एंटर वाला असेल. हे सगळं सगळं जे आहे हे टेस्टिंग तुम्हाला करायचं आहे आणि जसं टेस्टिंग झालं सगळ्याचा सगळा पार्ट पुन्हा एकदा रिमूव्ह करून टाकायचा आहे. ठीक आहे, ही झाली सुरुवात झाली. आता शेवट होताना प्रत्यक्ष परीक्षा आणि सबमिशन प्रक्रिया वेळेचं प्रॉपर नियोजन तुमचं असू द्या. सॉफ्टवेअर किंवा वर्ड वरती रोल नंबर टाकल्यानंतर 10 मिनिटांचा टायमर सुरू होईल. 5 मिनिट शिल्लक असताना सुपरवायझर अलर्ट करतील. 5 मिनिटांचा तुम्हाला त्या ठिकाणी टायमर अलर्ट त्या ठिकाणी असणार आहे. 5 मिनिटं राहिले असं समजण्यासाठी तो एक टायमर असेल. त्याच्यानंतर जर मी म्हणलं समजा तुम्हाला एक अलार्म दिला जाईल. त्याच्यानंतर प्रिंट आउट तुम्ही वेळ संपल्यानंतर तुम्ही जे काही टाईप केलेलं आहे त्याची एक प्रिंट आउट काढली जाईल. वेळ संपल्यानंतर तुमच्या टाईप केलेल्या PDF ची प्रत्यक्ष प्रिंट काढली जाईल. त्याची एक प्रिंट होणार. ती प्रिंट झाल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला सही करायची आणि त्या सिग्नेचरवर ना तुम्ही डिक्लेरेशन देताय की हे सगळं जे काही टाईप केलेलं आहे हे सगळं मीच टाईप केलंय, हा पॅसेज मीच टाईप केला असं तुम्ही सांगताय. ठीक आहे. मग या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्वाची जर गरज काय असेल रेड अलर्ट झोन ज्याला म्हणतो आपण, ही चूक कधीच करू नका. काय टाळायचं आहे, बॅकस्पेस कंपल्सरी टाळा. ॲरो कीज असतील त्या पण वापरायच्या नाही आणि बॅकस्पेस आपल्याला वापरायचं नाहीये. जर हे ओके असेल तर या कीज वापरल्यास तुमचा स्कोअर थेट 0 होऊ शकतो. काही लोक हे चालते म्हणून आपोआप होतील पण रिस्क घेऊ नका. कशाला रिस्क घ्यायची आहे, काहीच वापरायचं नाही. बॅकस्पेस नाही, ॲरो कीज नाही, काही वापरू नका. डेंजर झोन येते. मागच्या वर्षी जर आपण विचार केला तर वर्ड फाईल मध्ये आपल्याला टाईप करायचा होता पॅसेज, आपल्याला हार्ड कॉपी मध्ये पॅसेज भेटणार हे कन्फर्म आहे. ठीक आहे. टाईप करताना एकतर वर्ड असू शकतं, कधी कधी सॉफ्टवेअर पण असू शकतं. ताण घेऊ नका, दोन्हीची तयारी ठेवा. शांतता आणि नियम वेळेचे नियोजन करा. हार्ड कॉपी मधील मजकूर पाहून घाबरू नका. स्वतःच्या प्रॅक्टिसवर आणि वेगावर विश्वास ठेवा. साधारण बरेच प्रश्न मला याच्याबद्दल आलते की सर ते की स्ट्रोक वाला काय भानगड आहे, किती की स्ट्रोकचा पॅसेज येऊ शकतो किंवा काय. तर साधारण त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर मी फक्त एवढंच म्हणाल की की स्ट्रोक साधारण 2500 म्हणजे 2500 2500पेक्षा कमीच राहतील. 2500 रेंज तशी म्हणलं सेफ साईड सांगायची तर 2500 ते 2600, पण मी म्हणाल फक्त 2500च्या जवळपास आपण पोहोचलं पाहिजे या पद्धतीची रेंज तुमची असावी. ठीक आहे. तर हे की स्ट्रोक वाला पार्ट मुद्दा जो बऱ्याच जणांनी विचारला होता. आता विशेष करून सांगायचं झालं तर हायकोर्ट साठी विशेष की स्ट्रोक पेक्षा बाकीचे नियम दिलेले आहेत ते जास्त महत्वाचे ठरतील. राहिला प्रश्न हॉल तिकीटचा, कॉल लेटरचा आणि काही सूचनांचा, तर लवकरच म्हणजे आज संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तुमचे कॉल लेटर तुम्हाला भेटून जातील. टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर कॉल लेटर येतील. पण सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा मंत्र परीक्षेला जाता जाता तुम्ही सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे की आपलं डोकं शांत असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळं 15 तारीख असेल किंवा 14 तारीख असेल जास्त स्ट्रेस घेऊ नका. 14-15ला कुणाला भेटू नका, जास्त ताण घेऊ नका, कोणी काही म्हणलं तरी ऐकू नका. पॉझिटिव्ह वाईब्स मध्ये राहा आणि निवांत राहा, एकदम शांत राहा. स्टे कूल अँड काम. जर आपण स्टे कूल आणि काम असू तर आणि तरच आपण कॉन्फिडंट राहू शकू. म्हणून ते कॉन्फिडंट राहण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पराभव हा कधीही रणात होत नसतो, तो पहिल्यांदा मनात होत असतो. जो मनाने कधी हारला नाही तो रणात कधीच हारू शकत नाही. म्हणून मनाने एकदम स्ट्रॉंग राहा, पॉझिटिव्ह राहा आणि चांगल्या पद्धतीने तयारी करा. ऑल द बेस्ट फॉर युअर एक्झाम. थँक्यू.